मी तिला येईल पाहतो. चिट्टा मछली लाया हूँ, ये परवल और बैंगन लाया हूँ। ताज़ा ताज़ा मछली लाई। चलो आज अच्छा था सब्जी बना।
नमस्कार करिए थैंक यू करें क्या बोले ट्रैफिक पर म्हणजे काय कसलं दिमाग मूवी कोण चाललं म्हणते काय तुमच्या जिरा वटा धनिया पावडर टाकलेली मिरच्या ये टमाटो ये नमक
Kalau kayak udah lah ini ಅಂತ ಬೋದು ಸ್ಕೂಲರ್ಗೆ ವಿಡಿಯೋ ಅಷ್ಟೆಲ್ಲ